हॅलो फ्रेंड, चार्वी आर्ट अँड फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पा चरणी प्रार्थना. तर आता आम्ही गावालाच आहोत आणि आज अचानक भेट ठरला की सर्वांनी जायचं जेवायला हॉटेलमध्ये, परंतु आमचे दादा आहेत ते काही येणार नाही आहेत. तर ताई आमच्याबरोबर येणार आहेत, धीरज येणार आहे, ओमी, चार्वी. तर इथे चार्वी आणि ओमीची तयारी देखील झालेली आहे. तर आता इथून आम्ही निघतो आहे कशाळेला जायला. मग तिथून गेल्यानंतर कोणत्या हॉटेलमध्ये जाणार आहे तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर चला इथून आम्ही रिक्षाने जाणार आहोत आणि मिस्टर जे गेलेत त्यांच्या कामावर तर ते डायरेक्ट कशाळेलाच येणार आहेत. तर इथे चार्वी, मी, ओवी आणि जाऊबाई आणि धीरज आम्हाला घेऊन जाणार आहे रिक्षाने. तर चाल गावाला असल्यानंतर कधी आम्ही असे हॉटेलवरती जात नाही जेवायला, परंतु मिस्टरांनी अचानक ठरवलं की आपण जाऊयात सर्व हॉटेलवर जेवायला. 2 दिवस तुम्ही बघितलंच की बूथवर जे लोक आले होते तर त्यांचा देखील मला स्वयंपाक करावा लागला होता. तर 2 दिवस तर त्यामध्येच गेले. त्यानंतर जाऊबाई देखील डेली स्वयंपाक करत असतात. तर 1 दिवस आराम म्हणून मग आम्ही सर्व एकत्र निघालो आहोत जाण्यासाठी. तर कशाळेमध्ये असलेला निसर्ग ढाबा, तिथेच आता आम्ही जात आहोत. आणि 2 दिवस झाले सतत पाऊस चालू आहे, तर लाईट देखील सतत जा करत होती, म्हणून जास्त काही मला या व्हिडिओमध्ये शूट करता आलेलं नाही आहे. तर अगदी छोटा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. मी जेव्हा पण कधी बाहेर जाते जेवायला तर तेथे हॉटेलमध्ये जे स्पेशल असतं तर तेच मागवते शक्यतो. तर मला इथे काय स्पेशल हे माहिती नव्हतं. तर जाऊबाई इथे फोन करून विचारत आहे त्यांना की इथे काय मिळतं म्हणून, कारण अजूनपर्यंत ते आले नव्हते. त्यांनी आम्हाला नंतर जॉईन केलं. व्हेज ताईसाठी आणि धीरजसाठी, नॉनव्हेज चार्वी आणि ओवीसाठी. मी कसं आहे ताई, तुम्हाला आवडलं का? आवडलं. मुलींचं सूप संपायच्या अगोदरच इथे मिस्टर आले होते. आम्हाला त्यांनी जॉईन देखील केलं आणि आम्ही डिनरचं जे पण आम्हाला हवं होतं तर ते सर्व ऑर्डर दिलेले होती. तोपर्यंत चार्वीनेच ॲक्च्युली सर्व ऑर्डर दिलेले होते. आणि स्वच्छतेच्या बाबतीत चार्वीला ना किती जरी स्वच्छ असलं तरी टिश्यू पेपरनेच ताट स्वच्छ करावं लागतं. तर ती ते ताटं सर्वांची स्वच्छ करत बसलेली आहे. तर मुलींनी त्यांच्यासाठी मागवलं होतं चिकन हक्का नूडल्स. जाऊबाई आणि धीरजसाठी मागवली होती व्हेज बिर्याणी पनीरची. त्यानंतर आमच्यासाठी मागवलं होतं आम्ही बाजरीची रोटी, कोल्हापुरी मटण, त्यानंतर कोल्हापुरी चिकन. आणि माझ्यासाठी मला असे आवडते की बटर रोटी, तर तीच मागवली होती. आणि खरंच सर्व स्वयंपाक इथला खूपच छान होता. तर अशा प्रकारे आम्ही इथे रात्रीचं जेवण घेतलं आणि त्यानंतर लगेचच जाण्यासाठी निघालो, कारण लाईट पण सारखी ये जा करत होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Bye-bye.